स्तवन गणगौळ इत्यादी कार्यक्रम झाले। शक्तित्वाच्या नियमाप्रमाणे सवाल जवाब विषय आहे। प्रतिस्पर्धी शाहिरांना आम्ही प्रश्न दिलेला आहे। रसिकेच्या माहिती म्हणून सांगतो। रामनाथ पुत्र इंद्रजित लक्ष्मणाने मारला। पुढे अग्निसंस्काराच्या वेळी इंद्रजिताची भार्या सुलोचना सती द्यायला तयार झाली। त्यावेळी ती गरोदर होती आणि ती किती महिन्याची गरोदर होती आणि सती जाण्या अगोदर तिने गर्भ पुढे ठेवला। त्या गर्भातून 2 पुत्र जन्माला आले। त्या पुत्राची नावे काय असा सरळ सोपा विषय आहे। बुवानी अभ्यास केला असेल ते उत्तर देतील, परंतु शक्तिवाले शाहीर सचिनजी कदमबुवा यांची माझी हा दुसरा कार्यक्रम आहे। त्यांचा जो काय पाकळ्यांचा विषय आणि फुलांचा विषय तो आम्हाला सापडेल तेव्हा आम्ही त्यांना जरूर उत्तर देऊ। शेवटचा गीत जातो आणि बुवांना असा चटका देतो बघा। बुवांना चटका देतो, दुसऱ्या बाजूला बुवा लाल होतील बघा। हा अरे तुला किती जोर आहे सचिन बुवा, आज काय होईल ते होऊन जाऊन दे म्हणून म्हणतोय। तुम्ही सांगता ना बुवा ही संधी शेवटची, आज तुमचा शेवट दुसऱ्या बाजूला कळेल, बरोबर ना? अरे तुला किती जोर आहे हे समक्ष पाहू दे। बुवा वायफल नाही बोलायचं, जे बोललोय ना त्याचं उत्तर द्यायचं। वायफल गाणी म्हणून इतर रसिकांची दिशाभूल करायची नाही म्हणून सांगतोय। हा तुमची कसरत आहे बुवा। अरे तुला किती जोर आहे हे समक्ष पाहू दे आणि काय होईल ते आज होऊन जाऊ दे। हा सामना अरे हा सामना आज रंगात येऊ दे आणि या जाकडीची मजा माझा रसिक जन घेऊ दे। म्हणून जमलं तर बघा याच्यावरती उत्तर द्यायला बोल। हा अरे शाहीर तुम्ही मग आहात ना मी व नावाचे म्हणून बघा असे लक्ष द्या। अरे शाहीर तुम्ही आहात ना मी, आव्हान हे गाण्यात मी करतो, आव्हान हे गाण्यात बघू दे या रसिकांना की कोण आहे किती पाण्यात। मग बघू दे या रसिकांना की कोण आहे किती पाण्यात। 1 2 3 स्टार्ट। शाहीर तुम्ही आहात ना मी, शाहीर तुम्ही आहात ना मी, आव्हान हे गाण्यात मी करतो, आव्हान हे गाण्यात बघू दे या रसिकांना कोण आहे किती पाण्यात। बघू दे या रसिकांना की कोण आहे किती पाण्यात। बघू दे या रसिकांना कोण आहे किती पाण्यात। बघू दे या रसिकांना कोण आहे किती पाण्यात। मोठ्या गुरुचे चेले तुम्ही, मोठ तुमचं घराणं, तुमचं घराणं, मोठं तुमचं घराणं। ऐकून आहे त्याची तुमची गाता म्हणे चुराणं, गाता म्हणे चुराणं, गाता म्हणे चुराणं। मग तो काही छंदी बंदी
हा जोगई चलती कर्जूक बंदी आजच्या या सामन्यात चला हो आजच्या या सामन्यात चला हो आजच्या या सामन्यात बघूया या रसिकांना कोण आहे किती पाण्यात बघूया या रसिकांना कोण आहे किती पाण्यात